ऐन गर्दीच्या वेळी सेतू सुविधा केंद्रात कार्यरत महा ई सेवा केंद्रातील ऑफलाईन कार्यप्रणालीमुळे कामकाज संत गतीने सुरू असल्याने प्रमाणपत्रांच्या पूर्ततेसाठी गैरसोय होत असल्याने नागरिक त्रस्त झाले आहेत. 10वी आणि 12वीचा निकाल नुकताच जाहीर झाल्याने पुढील शैक्षणिक प्रवेशासाठी आवश्यक प्रमाणपत्रांची पूर्तता करण्यासाठी विद्यार्थी आणि नागरिकांची धडपड सुरू झाल्याने जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यरत सेतू सुविधा केंद्रात प्रमाणपत्रांच्या पूर्ततेसाठी नागरिकांची गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. सेतूचा करार संपल्याने केंद्राचे कामकाज महा ई सेवा केंद्राकडून सुरू आहे. महा ई सेवा केंद्राचे कामकाज ऑफलाईन असल्याने ऐन गर्दीच्या वेळी सेतू केंद्रातील दैनंदिन कामकाजासाठी महा ई सेवा केंद्र चालकांची दमछाक होत आहे. ऑफलाईन तसंच सर्व्हर डाऊनमुळे सेतू केंद्राचे कामकाज संथ गतीने सुरू असल्याने प्रमाणपत्राच्या पूर्ततेसाठी विद्यार्थी आणि नागरिकांना ताटकळत राहावं लागत असल्याचं दिसून आलं आहे. महा ई सेवा केंद्राच्या कामकाजात पारदर्शकता नसल्याने महा ई सेवा केंद्र चालकांकडून नागरिकांची आर्थिक लूट सुरू असल्याने प्रमाणपत्रांच्या पूर्ततेसाठी आकारण्यात येणाऱ्या दरांची पावती दिली जात नसल्याने नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण होत आहे. याविषयी नागरिकांनी एमसीएनशी बोलताना अधिक माहिती दिली. ऐन गर्दीच्या वेळी सेतू केंद्रातील महा ई सेवा केंद्राच्या गलथान कारभारामुळे विद्यार्थी आणि सर्वसामान्य नागरिकांची महा ई सेवा केंद्र चालक आणि सेतू केंद्रात कार्यरत दलालांकडून आर्थिक पिळवणूक थांबविण्यासाठी प्रशासनाने खबरदारी घेण्याची गरज निर्माण झाली आहे. पावती जो दे रहे पावती की कैसे 40-40 रुपये ले रहे हैं, पावती देनी रहे उसकी 40 रुपये की, जबकि 33 रुपये उसकी फीस है. और उसके अलावा दूसरा ये है कि कैसे जब सर्टिफिकेट दे रहे हैं तो दूसरा विंडो होना चाहिए सर्टिफिकेट के वास्ते, एक ही विंडो में दे रहे हैं और उसमें कैसे तकलीफ हो रही है, उसमें परेशानी जा रही है, वो चार चार 5-5 दिन लगा दे रहे हैं.